Testveri jelentetésben elszülti. Tudán ajánlni dimaszló. Tiápjás szentélyeimre. Tumi tunészi gejetni anden gejet. Timidjárat az így halsz. Navjani szantni karalaténye vegázi. Hatlenel oszmányodjáni. Tumcserozat. Ani szomészen misalatot. Te varakottere. Kérén magyar elszákar. सर्वेश्वरा आपके प्रीत में चेरिस करते पवित्र सदेश को उदास कर आणि फ्रान्सच्या भागीवन बापा पीटर पॉलसरला आमच्या कोळी बापा आणि सगळे राजकीय वर्गाबरोबर तिका विधिमुखान हाडले सर्वेश्वरा मी तंत्रज्ञान तुझ्या साखराची आकृती कर ताका या संवसारान प्रथमे आपण मेळ्ळी जसं पवित्र स्नानावरी जेसू बराबर मेळ्ळो तसं सुखाचे बराबर पुनर्जीवन दिसता पुनर्जीवन प्रणास रोज करून नेल्यानंतर आमच्या भावा-बहिणीची आकृती कर तांकां दिवस नेल्या समेस्तान तुझे बर्जरी खूप आमकडे वाहू कर आम्हा समेस्ताची दया कर आणि आमकां तुझी देवाची माई संगती भाग्यवन सुसेरी संपत्ती भाग्यवन दरोदथानी सहजोखाणी तुका मानवल्याच्या सगळ्या मोठ्या बराबर शासनाच्या सुखात आमकां मानवली तांच्या जगताची महिमा गावांका वाहू कर जेसू ख्रिस्ता तुझ्या पुत्रावरी
आमचे जिवीतान घेवन पळोवपा देवाची शरी संवसाराचे पाप करतात आनी ह्या शरयेच्या आमी सुवाय Karena ina kong kami nadang kawilang, sumang sono
आमच्या भावाचे आणि नातेवाईकांचे विनाशी कूड सर्वेश्वर भक्तांच्या वर्गांचे पुनर्जीवनपणान अविनाशी करून आणि आत्मा भगवंताच्या जमिनांचे मिळवून माझे मरणाच्या जळान तो आणि हाताच्या पासान तो सुटून बापाला गेला जाऊन बऱ्या लोकांच्या अंधारे शासनी कार्याच्या परिवारात निरंतरी वैभव आणि भगवंताचा संगत त्याचा अवधान बसा दोन नितीन अशा मरणाचो सगळे दिसांचो उडास करून मीस दिसांकडे येतात या भगवान 24 तारखेच्या मंगळवार सकाळी 11:30 वाजता आता आमच्या गावात श्रद्धांजली येतात आणि दर्शनचे दुःखे स्थान बुजवून संदेश आम्ही देव
जन्म दिवस सोहळ्यात आता येशू ख्रिस्त देवाला त्या दिवसाला संचित तो 8 वाजता पहिल्या गावात आपले वावून असले आणि उपरांत उरल्या वर्षांनी गावात आपल्या आवडीचे खूप मसाला घालायला विषयाचे काम विषय काम त्याचे जीवन असतं त्याचे विषय असते ते जरा दोन मोकळे सर्व जायचं असतो कोणाशी नका जाऊन जरा सांभाळले कोणाही दुःख असते ना विशाल मन असतो मोबाईल असतो त्या गावांकडे मुन्ना मुलांकडे तुमच्या घडी आवे तो 5 मिनिट फोन केला काय झाले तुला आम्ही विसरले ते असं ते मला तुला किती दिसाय ते सांग आता आलो 5 मिनिट कोणी आम्ही कोणी असो जर विसरले तो हरेकच्या दिवसात होतो हरेकच्या आनंदात होतो आणि त्यांची काम सांग तो पाठी कपडे नसताना हरेक काम करतो हरेकच्या उत्तर आणि त्याला नावलेले असा मुरा येतो त्याच्या वेळी आपण तो सदा स्थायी 33 वर्षाच्या ह्या संसारात आणि त्याची सेवा अपूर्व जाणून दिल्या दिसायला त्याचे निसाम आणि बरोबर सोपे निसाम आस्थेच्या कुटुंबाच्या त्याच्या मोगाच्या दूर होता औचित्य मिळेली थोड्या कर्माच्या पहिले दिवाराच्या पिढीत वडत जाऊन अस्वस्थ झालो आणि थोड्या दिवसांनी किती अस्वस्थ झालो त्याच्या कुटुंबाच्याने त्याच्या आई भाऊ बहिणी त्याची बरी साथ केली जतन केली बरोबर सुखी तरी देवाची योजना दुसरे जाणं सगळे आणि कालच्या दिवसात आम्हा सर्व प्रोत्साहन त्या प्रांतात अंतर म्हणजे समाजाने त्याची तस्वीर पडून वस्तू गेली किती वस्तू होणार आणि त्यांची डोकरा शरीर जाऊन दिंड होईस होईल हे सोबीत देवाने हा संसारात लाईन एका सडात ते वाढवले त्याने आणि ते फुलवले त्याने आणि तो सगळी सोमाने म्हणालो हे सोबीत फुल म्हाका म्हज्या सगळ्याच्या आवाजान पळून जाय आणि तो मागीर खायलो आणि ते सोबीत फुल कुंकून पडले आणि त्या सगळीच्या आवाजाच्या आवाजात बोलून बोलले आमकां सर्वांक लोकता आमचो भाव आज आमची सगळीं त्याच्या आवय प्रत्येक जण त्याच्या आवय बाबा बहिणी आणि खूप म्हातारा भोग भोगता तसेच आमकां सगळें आज आमी प्रत्येक आमच्या बाबा खातीर मागून जाय त्या तरण्या काळी सगळींची सूख ताका मेळवली आणि सरेस्पोटी देव ताका फोव केली ताचे सगळीं ताचे रस्त्यार ते धुवता सगळींची सूख ताका फोव केली आज आमी पुरस्कार जाय ताच्या आवय भाव आणि बहीण आणि खूप मागासो खंडिसा दुकान आसा ती गडबडतात आठवडे ताका फक्त जावन तरण्या काळी ताका तो सोडून गेला आणि थोडी वर्सां आसल्यार बरें आसलें म्हूण ती चिंता पूण देवान ताच्या खुशे प्रकार ताच्या जिवितान दिलें देवाची खुशी ताणें स्विकार केल्या आणि ताच्या कुटुंबाला देवाची खुशी ताणें स्विकारसून देवाच्या खुशी अभिमान करून सोयीतांका आदर दिली तांच्या कश्टांकां सोयीत असो सुंदर जावन ताच्या कुटुंबाक खाली जालो तो जागो सगळे करून आमी म्हणले मोगाळ बाबा आमी तुका अंतीम नमाज दिता आदेश बाबा तुका आदेश सस्ता सोशो एकता येसुया आणि Dewa
तुझ्यावर विश्वास दवरतल्यांचे कोंडून अशें जरी फुडें नाही ते तुमकां उपकारतात तरी फुडां जिवंतपणाचो भरवंसो वाडयतात हे आमचें प्रार्थना मानून घे. ह्या फंडात तुज्या सत्राक शांत विशव मेळो. तुमचो आमचें पुनर्जीवन आनी जिवीत देखून ताका पुनर्जीवन करतास तुज्या मुखामळाच्या उजवाडान दर्शनाक प्रकाश करून ताका पावय. तुझी येतान राजवट चलयताय दर्शनाच्या दर्शनाक.
आमच्या भावाक ह्या जिवितांचो आपणा दर्शन देवान आपयलो देखून मातयेची केल्ली ताची कूड आमी मातयेक लायता पूण मेल्ल्यांचो प्रथम जिवन धरलो क्रिस्त आमची विनाशी कूड आपल्या कुडी सारकी अविनाशी करतलो देखून आमच्या भावाक आमी सोम्याच्या अधीन करया सोमी आपल्या शांतींत ताका वेंगो आनी निमाण्या दिसा ताची कूड पुनर्जिवन करूं आमच्या भावा पासत आमी आमच्या सोम्या जेजू क्रिस्ता लागीं प्रार्थुया ताणें म्हणलें हांव पुनर्जिवंतपणाने जिवीत म्हाका सत म्हणटा तो मरत जाल्यार जियेता आनी म्हजे थंय जियेता आनी म्हाका सत म्हणटा तो जतनाक मरता गांवदराच्या पंडार आमची तुका तुवें मेल्ल्यांक जिवंत केलें आमच्या भावाक सपनीक जिवीत दी आपले पाप रडलेल्या स्वराक तुवें सर्ग बसयलोय आमच्या भावाक तुज्या राजांत घे आमच्या भावाक पवित्र स्नाना वरवीं नितळ केलोय आनी पवित्र तेलान ताचेर मोर मारली तुज्या भाग्यवंताच्या जम्यांत ताका एकठांय आमच्या भावाक तुज्या कुडी रक्ताच्या पवित्र जेवणान बसलोय ताका तुज्या सर्गींच्या जेवणाक बसय आमच्या भावाच्या मरणा वरवीं आमी दुखेस्त जाल्या भावर्थाच्या बुजवणेन आनी सासनीक जिविताच्या भरवशान आमकां धैर्य दी आमच्या बापा सर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं तुजी खुशी सर्गार जाता तशी संवसारांत जाता आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सर्वेस्परा आमी तुज्या लागीं प्रार्थना तुज्या मेल्ल्या साकराची काबूल कर आपल्या करण्याची शिक्षा ताका दिवं नाका